माझं नाव राजीव सुधाकर गोसावी. मी डोंबिवली उपासना केंद्रामध्ये येतो. जवळजवळ 2002 पासून आम्ही बापूंच्या या कार्यामध्ये सहभागी झालो आहोत. तर मला जो अनुभव आला आहे तो अतिशय म्हणजे नविसांसारखाच आहे. मी माझ्या पुतणीच्या साखरभूसाठी ऑगस्ट 2008 नागपूरला गेलो होतो आणि कार्यक्रम जो होता तो अमरावतीला होता. तर सगळे आम्ही सगळे सामान घेऊन आम्ही अमरावतीला त्या कार्यक्रमाला सहभागी झालो. कार्यक्रम सगळं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा निघायची वेळ आली तेव्हा गडबडीमध्ये माझी बॅग छोटी होती, त्याच्यामध्ये घराचे चावी मेन आणि चाव्या पैसे आणि फोन असं सगळं होतं. आणि ते घर जे होतं ते सगळं पाहुणे बिहुणे भरपूर घरामध्ये होते. आणि सगळा कार्यक्रम आठवून दुसऱ्या दिवशी आम्ही जेव्हा परत नागपूरला पोचलो तेव्हा सकाळी जवळजवळ 8 साडेआठला मला आठवण आली की आपली बॅग होती. ती बॅग तर काही कुठे दिसत नाही, कारण त्या बॅगमध्ये बाकीचं आवश्यक सगळ्या वस्तू तिथे होत्या. आणि मी एकदम घाबरून गेलो आणि अगदी बापूंचा धावा केला. म्हटलं बापू आता काय करू मी. आम्ही सगळेच घाबरून गेलो होतो कारण जवळ नागपूर अमरावती हे अंतर 100 किलोमीटरच्या आसपास आहे, म्हणजे जवळ 3-3.5 तासाचा तो एसटीचा प्रवास आहे. तर मी मग बहिणीला म्हटलं आता काय करायचं. तिने सांगितलं की आपण फोन करूया आणि बघू काय मार्ग निघतो. मग आम्ही अमरावतीला फोन केला, त्यांना सांगितलं अशी जी बॅग आहे ती तुम्ही आधी शोधा, त्या बॅग जर सापडली तर फार चांगलं काम होईल. कारण त्या जशी रात्री आम्हाला मुंबईला परत यायचं होतं तर चावी घराची होती, सगळे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स त्याच्यामध्ये होते. तर मग त्यांनी शोधाशोध केली आणि नंतर आम्हाला सांगितलं एक काळी बॅग तिथे आहे. आम्ही त्यात काय आहे सांगितलं, त्यांना सांगितलं तुम्ही ती बॅग आहे ते काय कशी पाठवणार. तर माझा भाऊ चुलत भाऊ बोलला की एसटीद्वारे ती पॅक करून मी एसटी ड्रायव्हरच्या ताब्यात देतो आणि ती बॅग तुम्हाला तिथे नागपूरला कोणातरी घ्यायला सांगा तिकडे. त्याप्रमाणे त्यांनी पॅक करून एसटी ड्रायव्हरला ती बॅग दिली आणि जवळजवळ 3 तासांनी त्या ड्रायव्हरला सांगितलं, त्याला थोडे पैसे पण दिले आणि सांगितलं की अशी बॅग घ्यायला येणार आहे तर ती बॅग तू त्यांना दे. मग त्याप्रमाणे माझी बहीण आणि माझी मिसेस ती बॅग घेण्यासाठी एस टी स्टँडला जवळजवळ 1/4 पाऊण तास आधी जाऊन थांबले. नंतर ती जवळजवळ 1.5 पाऊण तासाला एस टी आली, त्याच्यातून ती बॅग घेतली बहिणीने आणि तशीच ती न हे करता सरळ रिक्षा करून घरी आली आणि मला सांगितलं ही तू बॅग उघडून बघ. आणि तुम्हाला खरोखर आश्चर्य वाटेल, मी ती आधी बापूंचं नाव घेतलं आणि बॅग उघडली. बॅगेत पैसे जे होते तर तसे तसेच त्याला एकही पैशाला हात लागला नव्हता. चावी होती, चावीला बापूंचं लॉकेट लावलं होतं, त्यामुळे एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा त्या याच्यामधलं एक पण माझा वस्तू किंवा माझं कुठलंही दहे कुठे गहाळ झालं नाही. त्यामुळे हे फक्त बापूच करू शकतात ह्याची मला मनोमन खात्री पटली. श्रीराम अभद्य नाथ संविधम नाथ संविधम नाथ संविधम. हरिओम.